ठाणेच वाईन अँड डाईन एसी फॅमिली रेस्टॉरंट. पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ नवीन एसटी डेपोच्या समोर कुडाळ. प्रोप्रायटर राजेश माने. संपर्क 9665 80 12 12. येथे आंबोळगड समुद्र किनाऱ्यावर तेल सदृश्य पदार्थ आढळून आलाय. अनेक मच्छीमारांमध्ये त्यामुळे चिंतेचं वातावरण पसरलंय. झालेल्या तेलवाहू जहाजातून गळती सुरू झाली आहे. त्यामुळे समुद्र किनाऱ्यावर तेलाचा तवंग पसरू लागलाय. दरम्यान काही दिवसांपूर्वी इथे एका तेलवाहू जहाजाला जलसमाधी मिळाली होती. विजयदुर्ग किनाऱ्यापासून 40 ते 50 नौ क्षेत्रामध्ये समुद्रात दुबईहून बंगलोरच्या दिशेने जाणारे तेलवाहू पार्क नावाचे जहाज बुडाले होते. त्यातूनच ही तेल गळती सुरू. तेलवाहू जहाज बुडाल्याने किनारी भागामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे समुद्राच्या पाण्यात तेलाचा तवंग दिसू लागलाय. गेल्या काही दिवसांपासून तेलवाहू जहाजामुळे कोकण किनारपट्टीवर तेलाचा तवंग दिसू लागलाय. कोकण किनारपट्टीवर धोक्याचं वातावरण दिसू लागलंय. त्यामुळे मच्छीमारांमध्ये भीतीचं सावट पसरलंय. मच्छीमारांच्या व्यवसायाला यामुळे काही परिणाम होतोय का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरलंय. तुम्ही पाहू शकता कोकणशाहीच्या स्क्रीनवर तेलवाहू जहाजामुळे तेलाचे तवंग पसरल्यामुळे व्यत्यय समुद्र किनाऱ्यावर तेल सदृश्य पदार्थ आढळून आलाय. त्यामुळे चिंतेचं वातावरण पसरलंय. बुडालेल्या तेलवाहू जहाजातून गळती सुरू झाली. पार्थ या तेलवाहू जहाजामुळे काही दिवसांपूर्वी जलसमाधी घेतली होती. विजयदुर्ग किनाऱ्यापासून 40 ते 50 नौ क्षेत्रामध्ये समुद्रात दुबईहून बंगलोरच्या दिशेने जाणारे हे तेलवाहू पार्थ नावाचे जहाज होते. जहाज बुडाल्यामुळे तेल गळती सुरू झाली. मच्छीमारांमध्ये भीतीचं सावट निर्माण झालं. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.